हॅलो सर्वांना, अंकिताज किचनच्या रोजच्या स्वयंपाकमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आपण पाहिलंच असेल, आज मी सिमला मिर्च दाखवणार आहे. ही फोडणी केली आहे आणि त्याच्यामध्ये साधी फोडणी केलेली आहे. त्याच्यामध्ये बटाटा घालून घेतला आहे आधी, तो थोडासा शिजवून घेतला आणि त्याच्यावर आता ही सिमला मिर्च घालते आहे. ती व्यवस्थित परतून थोडीशी परतायची आणि वाफेला लावायची. बटाटा घातला आहे, बिन कांदा आलं लसूणची आहे ही भाजी. ही आपण नैवेद्यासाठी करू शकतो. सुकी भाजी करायची, अतिशय चविष्ट लागते ही भाजी. एक ताट ठेवायचं पाण्याचं वाफेला. 5 ते 10 मिनटं ठेवायचं. फक्त तो बटाटा शिजला पाहिजे. आता आपण काढलं आहे त्याच्यावरचं आणि ढवळून घेतो आहे परत. बघूया शिजला आहे का बघायला लागेल. आता परत एकदा ठेवूया वाफेचं. त्या 5 मिनिटांनी काढून बघितलं आहे. हा बघा, अतिशय साधी सोपी भाजी आहे ही. बटाटा शिजला आहे. आता कांदा नाही घालायचा आहे. कांदा घालूनसुद्धा चविष्ट होते, पण आज मी तुम्हाला नैवेद्याची भाजी दाखवते आहे. साईड डिश एक नैवेद्यासाठी सुक्की भाजी करता येईल. रसाची भाजी केल्यावर त्याच्याबरोबरीला म्हणून थोडीशी ही भाजी करता येते. हे बेसन घालायचं आहे. 2 चमचे बेसन घालून घेऊया. भाजी शिजलेली आहे आता आपली. भाजी शिजल्याशिवाय बेसन घालायचं नाही. 2 चमचे घालायचं. नंतर त्यावर तिखट, मीठ आणि गोडा मसाला घालायचा आहे. आता आपण तिखट घालूया त्याच्यावर. हे सगळं घालून घ्यायचं. जसं चवीला तुम्हाला तिखट हवं असेल तसं तुम्ही घालू शकता. मी इथे 1 चमचाभर तिखट घातलं आहे. हे 1/2 किलो भाजी आहे. दोन ते 3 माणसांना पुरते ही भाजी. 1 चमचाभर तिखट घातलं आहे. त्याच्यावर गोडा मसाला घालून घ्यायचा. म्हणजे वेगळं धने जिऱ्याची पूड घालायची गरज नाही आहे ह्याच्यावर. म्हणून त्याच्यातच थोडा मसाला येतो, गरम मसाला पण येतो. म्हणून मी हा मसाला घातला आहे. हा घरगुती आहे. तुम्ही त्याची लिंक पाहू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मीठ घालायचं चवीनुसार. थोडा वेळ बारीक करून ठेवायचा गॅस आणि आता आपण परतून घ्यायचं आहे ते नुसतं. आता वाफेचं झाकण ठेवायची गरज नाही आहे. अतिशय सोप्या पद्धतीची ही भाजी आहे. सुक्की भाजी आहे. व्यवस्थित परतून घेऊया. पीठ सगळीकडे लागलं पाहिजे. ते कच्चं असतं, म्हणूनच थोडंसं परतून घ्यायचं. म्हणजे ते म्हणून 2च चमचे घालायचे, जास्त घालायचं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे भाजी दिसते. 5 मिनिटांनी 15 ते 20 मिनटं लागतात ह्या भाजीला. अशी सुंदर दिसते. ओके, बाय बाय.